आमची आज ब्रांच इनॉग्रेशन झाल्या. ओके, सो ओव्हरऑल आमची कॅप्री गोल्ड लोन्स टोटल 700+ ब्रांचेस एंटायर पॅन इंडियाक आसा. वी आर प्लॅनिंग टू एक्सपांड मोर अँड मोर ब्रांचेस इन नियर फ्युचर. सो सध्या गोंयान आमची 5 ब्रांचेस लायव्ह आसा आणि हर एक तालुक्यान आमची प्रत्येक ब्रांच येतली. सो आमचो जो मेन प्रोडक्ट आहा कॅप्री लोन्साचो तो आसा गोल्ड लोन्स. ओके, सो मार्केटान खूप सारे कंपनीज जे गोल्ड लोन्स प्रोवाइड्स करतात, बट आय कॅन मेक शुअर की आमची कंपनी जी आमचे कॅप्री लोन्स आहा बेस्ट इन द मार्केट सर्व्हिस प्रोवाइड करतली, स्पेसिफिकली फोंडेकारांक की आज फोंडे ब्रांच ओपन जाल्या. सो हांव रिक्वेस्ट करता आमच्या हर एक कस्टमराक, आमच्या हर एक वेल विशराक की एकदा सर्व्हिस आमचे टेस्ट करून पळोवची. अँड विशेस गुड लक इन पोंडा. थँक्यू. Subscribe Prudent social media channel and press bell icon for latest notifications.